इयत्ता 7वी, विषय इंग्रजी. 2.6 ग्रेट सायंटिस्ट हॅव अ क्वेश्चनिंग माइंडचे कठीण शब्दार्थ. MIND माइंड म्हणजे मन. MODERNISATION मॉडर्नायझेशन म्हणजे आधुनिकीकरण. DEFENCE डिफेन्स म्हणजे समर्थन. TECHNOLOGY टेक्नॉलॉजी म्हणजे तंत्रज्ञान. INSPIRED इन्स्पायर्ड म्हणजे प्रेरित. RESTLESS रेस्टलेस म्हणजे अस्वस्थ किंवा बेचैन. SCIENTIFIC सायंटिफिक म्हणजे वैज्ञानिक. ERA इरा म्हणजे युग. OPTICAL ऑप्टिकल म्हणजे एखादी वस्तू आपल्याला कशाच्या बळावर दिसते याबाबतची माहिती देणारे शास्त्र. ACOUSTICS अकुस्टिक्स म्हणजे ध्वनिशास्त्र. PERHAPS परहॅप्स म्हणजे कदाचित. MELODIOUS मेलोडियस म्हणजे मधुर. PERCUSSION INSTRUMENT पर्कशन इन्स्ट्रुमेंट म्हणजे ताल ठेका धरून वाजवता येणारे तालवाद्य. FASCINATED फॅसिनेटेड म्हणजे मोहित. GEM जेम म्हणजे रत्न. SEEKING सिकिंग म्हणजे शोधत आहे. RELATED रिलेटेड म्हणजे संबंधित. PHYSICS फिजिक्स म्हणजे भौतिकशास्त्र. SHIP शिप म्हणजे जहाज. SAILED सेल्ड म्हणजे प्रवास केला. PORT पोर्ट म्हणजे बंदर. ONBOARD ऑन बोर्ड म्हणजे जहाजात. GAZING गेझिंग म्हणजे टक लावून पाहणे. GLANCED ग्लान्स्ड म्हणजे नजर टाकली. POPPEDUP पॉप अप म्हणजे अचानक डोकावणे. OCCURRENCE अकरन्स म्हणजे घटना. SEEMED सीम्ड म्हणजे दिसत होते. SCATTER स्कॅटर म्हणजे विखुरणे. MOLECULES मॉलिक्युल्स म्हणजे रेणू. ANCHORED अँकर्ड म्हणजे नांगर टाकला. IMMEDIATELY इमिजिएटली म्हणजे ताबडतोब.
THEORY theory म्हणजे सिद्धांत. ACKNOWLEDGED acknowledge म्हणजे मान्य केले. ELECTED इलेक्टेड म्हणजे निवडून आले. SUBSEQUENTLY सबसिक्वेंटली म्हणजे त्यानंतर. INTERNAL इंटरनल म्हणजे अंतर्गत. CHEMICAL केमिकल म्हणजे रासायनिक. COMPOUND कंपाऊंड म्हणजे संयुग. EQUIPMENT इक्विपमेंट म्हणजे साधन सामुग्री. MEASLY मिझली म्हणजे क्षुल्लक. TOBECONFINED टू बी कन्फाइंड म्हणजे बंदिस्त करणे. ACCORDANCE अकॉर्डन्स म्हणजे त्यानुसार.